संशोधन नुस्त नहीं कराए लिखाण के लिए पाजे के जर के नहीं तो मला वाटत शिक्षक लोक समोर लाइन यानी नुस्त घरी बसून नहीं लिखाण कराए तो प्रवास वेगवेगळे देवता जे आपले आहेत वेगवेगळे ठिकाणी आहेत बहरम वेगळीकडे नारायण वेगळीकडे कच्छचं उगम दुसरीकडे तिसरीकडे तुमचं हिमायची कोठी चौथीकडे ऋषी कोठी विहूची कोठी अशी जी ठिकाणं आहेत त्या ठिकाणी जाऊन त्यांनी अभ्यास केला पाहिजे माहिती घेतली पाहिजे आणि पुढच्या पिढीला लिखित ठेवली पाहिजे असं माझं मत आहे. तर निश्चितप्रमाणे आपले जे खंडे बाबा होते एक आदिवासी समाजाचं ज्ञान आहे व तिच्या तिच्या स्थानाचा वापर करणार नाही. त्याचप्रमाणे माझ्यासोबत एक आपले ज्या जो हा कार्यक्रमासाठी ज्यांनी नियोजन केले ते आपले रवी भुकर सर आहेत त्यांचा शिक्षक आहे आणि त्याचप्रमाणे आपले शिक्षक म्हणून आपण काय सांगाल की म्हणजे आता तो जो आपला जो तरुण आहे हा कुठेतरी वेस्टनदीनच्या कुठेतरी मार्गासाठी प्रस्थान करतो त्यासाठी पुरांना आपण वेस्टनदीन करण्यासाठी आपण काय करतो आताच सामान्य की आता आपला आदिवासी वारली समाज किंवा आदिवासी समाज शिकला सवरला आहे परंतु अजूनही त्याला भान नाही आलेलं. आजचा आपला समाज जर बघितला तर तो अजूनही मोबाईल तर त्याच्यामध्ये एकदम लिप्त झालेलाच आहे पण ते क्रिकेटचं वेळ भरभरसाट आहे. कॉलेजला जातो सांगून भरतीकडे त्याची धंदे चालू आहेत आणि अशाचा परिणाम असा झाला आहे की वाडवडील माणसांचं कोणी आता ऐकत नाही. शिक्षण व्हायला पाहिजे ज्या पद्धतीने ते न झाल्यामुळे कोणत्या जरी एखाद्या पक्षाचं एक कार्यकर्त्याचा झेंडा हातात पकडायचा काहीतरी खायला प्यायला पार्टी मिळते तात्पुरतं आणि तिथं सिटिंग होऊन जाते. मग मला माझ्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. मी माझ्या समाजातून आलो आहे. मी माझं उद्धार करता करता माझ्या समाजाचे पण चांगल्या संस्कृती आहेत परंपरा आहेत हे एवढं वाढवडल्याने माझ्याकडं विश्वासानं सोपवलं आहे. त्याचं जतन संवर्धन करण्यासाठी माझं योगदान काय याच्यासाठी आपण सगळेजणं कमी पडलेलो आहोत. पण मात्र ह्याच्या पुढील काळामध्ये जाणीवपूर्वक आज हे 13वं साहेबांच्या भाषेत हे संमेलन झालं आहे पण आपली जी काही ह्या मंडळाची किंवा वारली समाजाची बांधणी प्रचार प्रसार हा संपूर्ण पालघर जिल्ह्यात कसा होईल ज्याच्यासाठी सन्माननीय इथं जिल्हाध्यक्ष नवनिर्वाचित आहेतच. प्रत्येक जव्हारमध्ये 50 ग्रामपंचायती मोखाड्यामध्ये किती ग्रामपंचायती प्रत्येक तालुक्यातील ग्रामपंचायतीवर एक एक कार्यकर्ता जर नेमला आणि दामू थाळकर सर एक चांगलं कार्यकर्ता आहे तिकडे पिलाणा सर पण चांगले नेटवर्क आहे तर या लोकांनी जर आपलं पूर्ण प्रचार प्रसार केला तर जे नियम आहेत जे आपण ठरवतो ते त्या प्रत्येक गावापर्यंत जाईल आणि आपल्याला सुसंवाद साधून आपलं हे मंडळाचं काम मंडळाने घेतलेले निर्णय हे तिथपर्यंत पोचतील आणि काम करायला नक्की सोपं जाईल. निश्चितपणे त्याचप्रमाणे माझ्यासोबत एक सकाराम वडबाबा म्हणून आहे त्यांच्याकडे प्रचंड अभ्यास आहे. वडबाबा काही सांगाल आपल्याकडे आदिवासी समाजामध्ये प्रचंड लग्नामध्ये लाखो पाच भरपूर प्रचंड प्रमाणात तो खर्च लग्नासाठी खर्च केला जातो परंतु तो खर्च करून कुठेतरी समाज एक ते दोन तीन वर्षसुद्धा तो आपली बाकीसाठी जो बाकीवर काढतो तो फेडतो. त्यासाठी आपण जो आपला समाज आहे त्यांना शिक्षणासाठी म्हणजे कुठेतरी आपला समाज कमी पडतो त्यासाठी आपण लग्नासाठी खर्च कमी करण्यासाठी आपण काही जे गाडल्या देणार असतात बघा समाजाचे ज्या काही मिटिंगी होतात समाज एकत्र येण्यासाठी काय आता याच्या सगळी लेवल सारखी नाही बाकी हात बाकी जी हाताची मोठाई सारखी नाही कुणी गरीब आहे कुणी काय आहे आम्ही फक्त कार्यकर्ते हे नेमाने आता हे ठरवा उद्या ते ठरवा याने मग समाजाने बस्ता बंद केला मान वाटायचा नाही दारू वाटायची नाही मच्छी मटण वाटायची नाही कशासाठी तो बिचारा थकलेला आहे आणि नंतर मग व्यापारी लोक मागं लागले का बाबा तुम्ही हे बंद करू नका आमचा धंदा बुडवला आणि परत मग काही असे मंडळी आता लागलेल्यासारखं नाही बाबा नाही आम्ही मनापासून घेतो प्रत्येक माणूस मनापासून घेत होता आणि नंतर मी पण असा कार्यकर्ता आहे नात्याने फिरत होतो काही ठिकाणी हळदीला गेलो तर लोक तिकडून यायची मी इकडनं जायच्या पुढे चालले हळदीला तुम्ही आम्ही महितावर गेलो होतो का महितावर गेलो तर तिथं काही मान दिला नाही हे दिला नाही म्हणजे महितावर आपण जातो तिथं महित दफन झाल्यानंतर तसंच निघून येतो तर तसेही लोकांनी मला बरेच ठिकाणी उत्तर दिला का बाबा असं तुम्ही मान हे वाटलाच पाहिजे ते कशासाठी पण आजची मागी कमी होती आजची मागी जास्ती आहे लोकांना परवडत नाही. मग आत्ताच आपण मीटिंगमध्ये ठरवलं की बाबा नवरीचा मान नवरीची कपडी घेत नवरीकडेच पैसे दिले पाहिजे
मान हा वाटायचा नाही, दारू वाटायची नाही, ताडी वाटायची नाही। आता आपण सांगतो तू पोरं भरमिष्ट झाली, कोणी केली? आपणच। आता मी माझी आता 45 वर्ष झाली माळकरी, मी इथं पावतो, मी जात नाही नाचायला। बारीक बारीक पोरं जी साळीला साळत पहिली दुसरीला जाणारी, ती ताडी पेवणं पडत आहेत रस्त्यावर सकाळपर्यंत, ही खेदाची बाब आहे। तर मग ती नाही आणली तर ती पोरं सुधरती काही नाही, मग कोणी? बापच सुधर होतं। मग बापाने संस्कार केलं पाहिजेत मुलांवर आणि आई वडिलांनी केलं पाहिजे, ते शिवाय नाही। मग ती मुलं मोफत सोडली, जा क्रिकेट खेळायला जा कुठं, मग कोणी कोणाचं ऐकत नाही, आई वडील कोण काही कोण, हे खंत वाटली। आताच धिंडेनी सांगितलं, धिंडे साहेबांनी, का बाबा नेमकं काय, आम्ही हे कार्यकर्ता म्हणून काहीतरी संस्कृती जपल्या पाहिजेत। मग आता तुम्हाला सांगला तर मग हे हिरवा कुठं बांधला आणि कंचे कुटुंबानी बांधला, हे पण तुम्हाला तुम्ही विचारसाल तर सांगू ना। आता हे कणसणीचं देव केलं, हे बांधलं कुठं? हे तिथं कुंभमाळातच झालं, तिथं 12 माळ आहे, तिथं तो झंशाकुंभी आहे, अमुक आहे, तमुक आहे, हे सगळ्या गोष्टी तिथं केल्या। आणि ह्या डाकाही कुठं बनवल्या? कोहरलं बनवल्या। आणि तो धुळेचा डोंगर आहे, तिथं ते शिकायला दर दिवस बसायचे। डाकी कोहरलं बनले आणि ती कोणी बनवली? आणि तिथून मग ह्या संस्कृती मुलांना सांगल्या पाहिजे। आता आपले कार्यकर्ते सांगतात की बाबा मुलांना तुम्ही कधी सांगशाल, तर मुलं जवळ आली पाहिजे। पहिले डवरे अर्धी बाटली मागत होते, एक बाटली, ते शिवाय मनशी सांगत नाही, पण आम्ही तर माळकरी, आम्हाला काहीच लागत नाही की आपण नाही लागत। सांगण्याचा प्रयत्न आहे, पण लोकं जवळ आली पाहिजेत तर ह्या संस्कृती सांगता येते। मग तुम्हाला सांगता आला पाहिजे आमचा आदिवासी कधीपासून आहे, तर ह्या गोष्टी त्यांना पाहिजेत का? पहिला आम्ही आहे तिथं, हे जमिनीवर टिकणारे आम्ही आहेत, आणि आमचा इथून मूळस्थान आहे, तिथं पेजचा नाला आहे, ते आम्हाला माहीत आहे।